नमस्कार मित्रांनो, माझं नाव ऋषिकेश गाडवे. तुम्ही बघत आहे टीम म्हणजे टेकिंग मराठी. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला इंस्टाग्रामच्या नवीन अपडेट रीलबद्दल सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्णपणे बघा. त्याआधी तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबत बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, कारण आम्ही केलेले सगळे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचत जातील. जसं फक्त टिकटॉकमध्ये लाईक कमेंटचे जे बटन असतात ते साईडच्या साईडने असतात. यामध्ये लाईक अँड कमेंट आणि शेअरचे बटन हे खालच्या साईड, जसं आपल्या इंस्टाग्रामचा एक रेग्युलर फॉर्मॅट असते तो. त्याप्रमाणे यावर सुद्धा तुम्हाला 15 सेकंदाचा व्हिडिओ बनवता येईल. त्यामध्ये सॉन्ग ॲड करता येते, फिल्टर वेगवेगळे फिल्टर यूज करू शकता. हा टिकटॉक युजरसाठी एक चांगला अतिउत्तम असा प्लॅटफॉर्म आहे. ते इथं त्यांची जे क्रिएटिव्हिटी आहे तिथे प्लेस करू शकतात आणि याच्या थ्रू तुम्ही हळूहळू पुढे जाऊन अर्निंग पण करू शकता. तर मित्रांनो, चला मी तुम्हाला डिटेल या ॲपबद्दल सांगत आहे. हे जे रील ॲप्लिकेशन आहे याबद्दल सांगत आहे. त्यासाठी मी तुम्हाला माझ्या मोबाईल स्क्रीनवर नेणार आहे. चला तर मग बघूया. मित्रांनो, सध्या मी तुम्हाला माझ्या मोबाईल स्क्रीनवर आणलेला आहे. आता जाऊ आपण माझ्या इंस्टाग्राम अकाउंटमध्ये. तर मित्रांनो, हे आहे माझं इंस्टाग्राम अकाउंट. याचं नाव आहे टीम म्हणजेच टेकिंग मराठी. मित्रांनो, या अकाउंटवर सुद्धा मी माझे 2 IGTV व्हिडिओ पोस्ट केलेले आहेत. तुम्ही या पेजला फॉलो नसेल केलं तर लगेच फॉलो करून घ्या, कारण यावर एक लवकरच गिव्ह अवे येणार आहे. त्यासाठी मित्रांनो, जिथे आपण रेग्युलरली आपल्या स्टोरी प्लेस करतो तसं आपल्या या जे पेजचा आयकॉन आहे इथे आपण क्लिक करूया. पेजच्या आयकॉनवर क्लिक केलं. आता इथं सध्या मी लाईव्ह आलेलो आहे. आता बघा मित्रांनो, इथं रील्समध्ये मी ऑप्शन केलेलं आहे. आधी मी इथे एक साऊंड सिलेक्ट करून घेतो. मला हे सॉन्ग आवडते, मीचं सिलेक्ट केलं. ओके, हे सॉन्ग सध्याला लागलेलं आहे. इथं डन करून घ्यायचं. आता तुम्हाला वाटलं तुम्ही इथं विविध प्रकारचे फिल्टर वगैरे यूज करू शकता. आता सध्या आहे की तयार झालेला आहे. आता इथं तुम्ही ॲड कॅप्शन हॅशटॅग टाकून हा सुद्धा जसा तुम्ही इझिली बाकीच्या स्टोरी पुट करता तसा तुम्ही हा शेअर करू शकता रीलवर. इथं सरळ शेअर ऑप्शनवर मी क्लिक केली की हा सरळ माझ्या रीलमध्ये सेक्शनमध्ये शेअर होऊन जाईल. आणि तुम्ही जेव्हा IGTVचं सुद्धा ऑप्शन दिसत आहे तसं तुम्हाला याच्या बाजूला एक रीलचं ऑप्शन सुद्धा दिसणार आहे, ज्यामध्ये तुम्ही तुमचा रीलचा व्हिडिओ बघू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही तुमचा व्हिडिओ क्रिएट करू शकतात, सोबत पोस्ट करू शकता आणि यामधून अर्निंग करू शकतात. मित्रांनो, तुम्ही रील या व्हिडिओ प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून सुद्धा अर्निंग करू शकता. ते जर तुम्हाला माहिती करून घ्यायचं असेल तर मला कमेंटमध्ये सांगा. जर तुमचा जास्त रिस्पॉन्स आला तर मी नक्कीच यावर सुद्धा व्हिडिओ बनवीन. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला याबद्दल आम्हाला नक्की सांगा. सोबतच हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे टिकटॉकर्स आहेत त्यांना नक्की शेअर करा. धन्यवाद.